फ्रेंड्स अँड वेलकम बॅक टू माय यूट्यूब चॅनल रुचिकास वर्ल्ड. तर आज आम्ही आलेलो आहे बालाजी मंदिर इथे आणि सोमेश्वर धबधबा येथे तर आम्ही आलेलो होतो आमच्या कामासाठी, पण अचानक ठरलं की जायचं. तर चला म्हटलं मग ब्लॉग बनवूया. माझ्यासोबत कोण आहे आणि इथला व्ह्यू तुम्ही बघू शकता. गुट्टाच बोलता ना याला? गुट्टा. तर पावसाळ्यात मका खायचा आनंद वेगळा आहे. आनंदच वेगळा आहे. तुम्ही बघू शकता नाशिकचा सोमेश्वर धबधबा. चाल खाली वाहून. नाही आम्ही पाण्यातच नाही गेलो सर. तुम्ही नका जाऊ सर पुढं. तर पावसाळ्यात अशा धबधबा असताना मका खाण्याचा मजाच एक वेगळी असते. तुम्ही बघू शकता की पोलीस आली. हे अनुजा. आता आम्ही थोडं पुढे चाललो आहे कारण पुढून व्ह्यू अजून चांगला दिसेल. ही बघा व्लॉगर खाते. आतापर्यंत तिने 4 कणीस खाऊन झाली तिथे. आमचे पण घेतले. नाही तिथे खाल्ले नाही ना. हे बघा तुम्ही बघू शकता मागे जो वॉटरफॉलचा जो सीन आहे तो खूप छान दिसतोय. पावसामुळे आम्ही इथे थांबलेलो आहे. एका पत्र्याखाली आम्ही थांबलेलो आहे.
तर आज आमच्यासोबत आहे सुहासीचा दादा. तर त्यानेच आमचे काही आज व्हिडिओज काढलेले आहेत. हा आहे सुहासीचा दादा. तर आता आम्ही आलेलो आहे सोमेश्वर मंदिराच्या इथे. तर चला मग मी तुम्हाला दाखवते की इथला ॲम्बियन्स कसा आहे. आणि नाशिकला सध्या खूप पाऊस पडत आहे. इकडे आहे सोमेश्वर महादेव मंदिर. नाशिकमधलं हे एक वन ऑफ द फेमस प्लेस. महादेव मंदिर. चला मग आता मी चाललेलो आहे मंदिरात. इकडे बोटिंग वगैरे पण होतं, पण सध्या पाऊस खूप जास्त असल्यामुळे ते बंद आहे. तर आजचा ब्लॉग इथेच संपत आहे आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.